वेलकम बॅक. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्ष असेंब्ली कशी करायची फ्लॅंज्ड कपलिंगची ती बघणार आहे. त्यापूर्वी जसं आदल्या व्हिडिओमध्ये म्हणालो होतो की दुसरी मेथड आपण वापरणार जिथे आपण वन बाय वन पार्ट्स कॉल करणार आणि लगेच त्यांना कन्स्ट्रेन करून मग नेक्स्ट पार्ट वी आर गोइंग टू कॉल. ही मेथड आपण इथे यूज करणार आहे. ओके, तर त्याआधी पहिल्यांदा सिक्वेन्स ठरवला गेला पाहिजे की पार्ट्स कुठल्या क्रमानं आपल्याला कॉल करायचे. तर जर तुम्ही इथे इमेज बघितली, मी हे मिनिमाइज करतो आता आणि I will open the image once again, so it would be easy for me to explain. Let me do it. So this is the coupling. ओके, तर ह्याच्यामध्ये सिक्वेन्शियली तुम्ही जर बघितलं तर इथं ज्या क्रमाने तुम्हाला पार्ट्स दिसत आहेत, राईट रनिंग राईट फ्रॉम लेफ्ट एंड टू दी एक्स्ट्रीम राईट एंड, म्हणजे ह्या एंड कडून ह्या एंड कडं असा जो एक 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 सिक्वेन्स आहे, त्या सिक्वेन्सने जर आपण पार्ट्स कॉल केले तर इट विल बी व्हेरी कन्व्हिनियंट फॉर अस टू अप्लाय द कन्स्ट्रेंट्स इवन टू कॉल द पार्ट्स. त्यामुळे सिक्वेन्स साधारण असं ठेवूया आपण. पहिल्यांदा हा शाफ्ट कॉल केला जाईल, त्यानंतर ही की कॉल केली जाईल, त्यानंतर ही फ्लॅंज कॉल केली जाईल, त्यानंतर ही फ्लॅंज कॉल केली जाईल, त्यानंतर हा शाफ्ट कॉल करूया, त्यानंतर ही की कॉल करूया, and then we will call the fasteners, I mean the nuts and bolts. साधारण हा सिक्वेन्स ठेवायला हरकत नाही. ह्याच्यामध्ये थोडाफार फरक होऊ शकतो. म्हणजे आधी शाफ्ट कॉल केला, मग फ्लॅंज कॉल केली, मग बोल्ट कॉल करू शकता मधूनच. वी कॅन डू इट इन दिस वे. बट आत्ता ह्या व्हिडिओमध्ये आपण सिक्वेन्स हा फॉलो करणार आहे. शाफ्ट, की, then flange 2, then shaft, then key, and then finally the threaded elements, that is bolts and nuts. असा सिक्वेन्स आपण साधारण फॉलो करणार आहे. ओके, आता इथं बघत असताना कॉल कसे करायचे हे आपल्याला ऑलरेडी माहिती आहे, कारण वी हॅव सीन इट इन अर्लियर व्हिडिओज. ओके, त्यामुळे कॉल कसे करायचे ह्यात फारसं बघण्यासारखं नाही आहे. कन्स्ट्रेंट्स आपण कसे अप्लाय करतो त्यातले बारकावे काय काय आहेत ते आपल्याला इथे आता बघायचे. कन्स्ट्रेंट्स कुठले आहेत हेही महत्वाचं आहे आणि ते अप्लाय करताना नेमकं त्या कंपोनेंटची कुठली एंटिटी पिक करायची, पॉइंट पिक करायचा का, एज पिक करायची का, सरफेस पिक करायचा का, ॲक्सिस पिक करायचा की आणखी कुठली एंटिटी त्या कंपोनेंटची पिक करायची, ते इथं वर्थ सीइंग आहे ड्युरिंग द असेंब्ली क्रिएशन constraint creation process. I expect you students to observe these things rather than how the parts have been created and how the parts have been called in the assembly context. हे इतकं आत्ता मॅटर करत नाहीये. Okay, so I expect that sort of observations from you during entire creation process of this assembly. Now at this moment I would minimize this image and get back to the assembly interface of CATIA. Let me start. So start mechanical design, you know it, in earlier video I have shown it. So start mechanical design and we can straight away move into assembly design over here. Okay, you'll get all the options pertaining to assembly modeling. Let me turn on the specification tree, which is not available right now. So let me turn this one on. You can see that the specification tree has appeared. Okay, ही स्पेसिफिकेशन ट्री आपल्याला लागणार आहे, कारण जेव्हा आपण एखादा पार्ट कॉल करतो तेव्हा कॅटेची असेंबली इंटरफेस आपल्याला काय विचारते की कुठल्या असेंब्लीमध्ये हा पार्ट ऍड करायचा आहे. ओके, यू कॅन सी ॲट द बॉटम ओव्हर हिअर, इथं कमांड प्रॉम्प्ट येतो, तिथं तुम्ही नोट करू शकता की व्हाय दिस specification tree is essentially has to be on the screen. Okay, let me call the first part. Okay, पहिल्यांदा आपण shaft कॉल करणार आहोत. सो इथं ऑप्शन दिसतोय तुम्हाला एक्झिस्टिंग कंपोनेंट आपल्याला ऍड करता येतो. सो लेट अस कॉल द एक्झिस्टिंग कंपोनेंट, दॅट इज की. सो कॉल इट. आता इथं प्रॉम्प्ट बघा, select a component into which the existing component will be inserted. Now this is the component into which the existing component is going to be added. So go for this product, click here. इथं क्लिक केलं मी. Now it will prompt me to pick the component which is to be inserted over here. पहिल्यांदा मी शाफ्ट पिक करतोय. शाफ्ट म्हटलं, ओपन म्हटलं. आता शाफ्ट हा पार्ट इथं तुम्हाला असेंब्ली इंटरफेस मध्ये दिसेल. इट टेक्स time and you can see the part has appeared. Simultaneously the specification tree has displayed its name in the tree itself. You can see that it is the sub element of the product one. Product is the top element now, and under which a particular component has been called, which is we have called shaft. Okay, आता एकच पार्ट आलाय. तर जसं मी म्हणालो की असेंब्ली कुठलीही असू दे, ती मोशनसाठी असू दे किंवा एक स्टॅटिक स्ट्रक्चरल असेंब्ली असू दे, एक तरी कमीत कमी एलिमेंट त्याच्यामध्ये फिक्स असायला पाहिजे. सो लेट अस फिक्स दिस एलिमेंट इटसेल्फ. त्यामुळे इथनं पुढे जेव्हा आपण कन्स्ट्रेंट लावू तेव्हा हा पार्ट हलणार नाही. ओके, हा आपण आत्ता फिक्स करतोय
पण ऍक्च्युअली जसं आपण मगाशी असेंब्लीच्या एक्सप्लेनेशनच्या व्हिडिओमध्ये बघितलं की ह्या शाफ्ट पासून म्हणजे ड्रायव्हरच्या शाफ्ट पासून ड्रिव्हनच्या शाफ्ट पर्यंत सगळे एलिमेंट्स रोटेट होतात. त्यामुळे हा फिक्स जो कन्स्ट्रेंट आहे तो फक्त आपण असेंब्ली बिल्ड करण्यापुरता ठेवणार आहे. नंतर आपल्याला तो डिलीट करावाच लागणार आहे. ओके, राईट ॲट दिस मोमेंट लेट अस अप्लाय द फिक्स कन्स्ट्रेंट टू दिस कंपोनेंट. हे कसं अप्लाय करायचं? इथं फिक्स कन्स्ट्रेंट नावाचा एक ऑप्शन दिसतोय. हे कन्स्ट्रेंट्स आपण ऑलरेडी बघितलेले आहेत. त्यामुळे फिक्स कंपोनेंट म्हणा, क्लिक करा आणि हा कंपोनेंट एकतर इथं पिक करा किंवा ट्री मधनं पिक केलं तरी चालू शकतो. You can see an icon which ensures that the constraint has been applied. So select this component and you can see that icon has appeared on this said component. हा component आता फिक्स झाला. ओके, आता एक लक्षात घ्या, ह्याच्यावरती कन्स्ट्रेंट आहे त्यामुळे मॅन्युप्युलेट जर करून बघायचं असेल, मॅन्युप्युलेट मी जातोय आता इथं मॅन्युप्युलेट म्हटलं. आता इथं विथ रिस्पेक्ट टू कन्स्ट्रेंट हे ऑफ आहे. ओके, हे ऑफ असताना हे सगळे ऑप्शन्स ऍक्टिव्ह होतात ह्या कंपोनेंट. फॉर एक्झाम्पल आता मी समजा ह्या कंपोनेंटला एक्स मध्ये ड्रॅग केलं तर तो ड्रॅग होणार, कारण की तुम्ही काय म्हटले विथ रिस्पेक्ट टू कन्स्ट्रेंट हे ऑन नाही आहे. हे ऑन असेल तरच हा हलणार नाही. हा ऑन नाही आहे त्यामुळे कन्स्ट्रेंट कन्सिडर केले जाणार नाहीत. त्यामुळे तुम्ही म्हणाल त्या डायरेक्शन मध्ये हा कंपोनेंटचा स्लाइड किंवा रोटेट होऊ शकतो. उदाहरणार्थ एक्स इथं ऑन दिसते, ही एक्स डायरेक्शन आहे, हा कंपोनेंट एक्स मध्ये हलू शकतो. पण हे हलणं ऍक्च्युली व्हर्च्युअल आहे, हा ऍक्च्युली हलू शकत नाही. आपण इथं फक्त त्याला काय म्हटलंय, कन्स्ट्रेंट कन्सिडर करू नकोस असं सांगितलेलं आहे. त्यामुळे हा कंपोनेंट हलतो. समजा मी हे ऑन केलं, असेंब्ली चालू असताना शक्यतो हा ऑप्शन ऑन ठेवायचा असतो, म्हणजे तुम्हाला तो कन्स्ट्रेंट प्रॉपरली अप्लाय झालाय की नाही हे व्हेरीफाय करता येतं. हे जर ऑफ असेल तर सगळेच कंपोनंट अनकन्स्ट्रेंट दाखवले जातात, जरी त्याच्यावरती तुम्ही कन्स्ट्रेंट्स अप्लाय केले असले तरी. ओके, आता इथं बघू आपण एक्स मध्ये हा कंपोनंट हलतो का? आता हलत नाही. यू कॅन सी दॅट आय हॅव प्रेस्ड अँड हेल्ड द माउस बटन. इथं हात दिसतोय बघा, हाताची बोटे सगळे मिटलेली आहेत. त्याचा अर्थ माउस बटन प्रेस केलेलं आहे अँड आय एम ट्राइंग टू ड्रॅग दिस कंपोनंट विच इज नॉट मूव्हिंग ॲट ऑल. याचा अर्थ काय होतो की ते कन्स्ट्रेंट्स अप्लाय झालेला आहे. ओके, वी हॅव टू से ओके अँड गेट बॅक टू दिस कन्स्ट्रेंट. ओके, इथं आता मॅन्युअल अपडेशन ऑन असल्यामुळं हा आपल्याला ब्लॅक कलर मध्ये दिसतोय. लेट अस अपडेट दिस. ओके, कन्स्ट्रेंट विल बी ऍक्टिव्हेटेड. ओके, एक पार्ट आता मी कॉल केला. आता दुसरा पार्ट मी कॉल करणार आहे की, जसं आपलं ठरलंय. सो लेट अस गो फॉर एक्झिस्टिंग कंपोनेंट. ह्या प्रॉडक्ट मध्ये मला ती की ऍड करायची आहे. याला सिलेक्ट करायचं नाही, याला सिलेक्ट करायचं, कारण सगळे पार्ट जे आहेत ते ह्या प्रॉडक्ट 1 ह्याच्या अंडरच रजिस्टर होणार आहे. त्यामुळे प्रॉडक्ट 1 म्हणा आणि सिलेक्ट द की पार्ट, की आणि ओपन म्हणा. ओके, आता ही की आलेली दिसत नाहीये, मॅन्युप्युलेट करा, मॅन्युप्युलेट म्हणा आणि आता ही की ऍक्च्युली कुठे गेली असणार आहे, तर ती शाफ्टच्या बॉडीच्या आत गेलेली असणार आहे. आता इथं मात्र मला तो फिक्स कन्स्ट्रेंट जो आहे तो अनकन्सिडर करावा लागेल. त्यामुळे मी ऑप्शन ऑफ करतोय, त्याला बाजूला घेतोय आणि इथं मला आता ही की दिसतेय. ह्या कीला देखील मी आता बाजूला घेतोय. तर समजा वाय मध्ये काहीतरी मी याला हलवून घेतलं. ओके, आता इथं मी ओके म्हटलं. आता हा परत ब्लॅक झालाय, परत जिथे त्याला अपडेट करा, तो पुन्हा त्याच्या जागी जाईल आणि आपल्याला जो हवा होता कंपोनंट तो पूर्णपणे बाहेर आलेला दिसेल. ओके, अशा पद्धतीने आपल्याला हे करावं लागेल. आता ह्या शाफ्ट मध्ये आणि ह्या की मध्ये नेमका कन्स्ट्रेंट अप्लाय कसा करायचा ते बघा. जसं मी एक्सप्लेनेशनच्या व्हिडिओमध्ये म्हणालो की ही जी की आहे त्याचा जो आकार आहे, हा जो आकार आहे त्याचा निम्मा भाग जो आहे तो ह्या स्लॉट मध्ये बसणार आहे आणि ह्या कीचा निम्मा जो भाग आहे वरचा तो फ्लॅंजच्या स्लॉट मध्ये बसणार. ओके, याचा अर्थ काय होणार की ही की जी आहे, ह्या कीचा हा जो बॉटम सरफेस आहे तो बॉटम सरफेस आणि ह्या स्लॉटचा हा बॉटम सरफेस हे एकमेकाला पॅरलल आणि एकमेकापासून 0 अंतरावरती असावे लागतात. ओके, आता नुसते हे दोन कन्स्ट्रेंट देऊन पण चालणार नाहीये आपल्याला. ह्यातला अजून एक महत्वाचा कन्स्ट्रेंट कुठला असणार ते सांगतो तुम्हाला आता इथं. यातली ही जी एज आहे, आता मी जी हायलाइट केली, जी लाल कलर मध्ये दिसते, ती एज बरोबर ह्या एज वरती यायला पाहिजे. ह्या एज वरती यायला पाहिजे. सिमिलरली ही एज या स्लॉटच्या ह्या एज वरती आली पाहिजे. ह्या एज वरती आली पाहिजे. असे कन्स्ट्रेंट्स मला ह्याला द्यावे लागतील. म्हणजे एकूण इथं आता आपल्याला बेसिकली 3 कन्स्ट्रेंट्स तरी द्यावे लागतीलच. पहिला ह्याचा बॉटम फेस आणि ह्या स्लॉटचा बॉटम फेस ह्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट कन्स्ट्रेंट द्यावा लागेल. दुसरा कन्स्ट्रेंट ही एज आणि करेस्पॉन्डिंग त्या स्लॉटची एज ह्याच्यामध्ये कन्स्ट्रेंट द्यावा लागेल. ह्या कीची इकडची एज आणि करेस्पॉन्डिंग इकडची एज याच्यामध्ये एक कन्स्ट्रेंट द्यावा लागेल. असे एकूण 3 कन्स्ट्रेंट्स मला द्यावे लागतील. प्लस ही जी की आहे, ही जी की आहे त्याचा हा जो फेस आहे, हा फेस
आणि शाफ्टचा हा फेस याच्यामध्ये देखील 0 अंतर आहे. हे देखील आपल्याला कन्स्ट्रेंटनं इथं अप्लाय करायचं आहे. ओके, सो लेट अस डू दॅट. आता हे कसं करायचं? तर पहिल्यांदा कॉन्टॅक्ट कन्स्ट्रेंट म्हणा, कॉन्टॅक्ट कन्स्ट्रेंट. याचा बॉटम फेस पिक करा, याचा बॉटम फेस आणि याचा बॉटम फेस पिक करा. हे आता कॉन्टॅक्ट कन्स्ट्रेंट अप्लाय झालेला आहे. फक्त मी इथं अपडेट केलेलं नाहीये. अपडेट झालेलं आहे, नो इश्यू. आता हे एकमेकाच्या अपोजिट येऊन थांबलेले आहेत. आता दुसरा कन्स्ट्रेंट आपल्याला अप्लाय करायचा आहे. ही एज आणि ही एज याच्यामध्ये आपल्याला कोइन्सिडेंट कन्स्ट्रेंट द्यायचा आहे. सो लेट अस चूज दिस कोइन्सिडन्स कन्स्ट्रेंट. ही एज पिक करा आणि ही एज पिक. नो सी, हे बरोबर ही एज आणि त्या ह्या कीची तिकडची एज हे एकमेकाला कन्स्ट्रेनिंग झालेलं आहे. आता महत्वाचा मुद्दा असा उरतो की ही एज आणि ह्या कीची करस्पॉन्डिंग एज ही कशी कन्स्ट्रेन करायची, हे आपल्याला आता पॉसिबल नाही, कारण की ते एज मला सिलेक्टच करता येत नाहीये. त्यासाठी काय करायचं, पुन्हा हा जो कंपोनंट आहे याला मॅनिप्युलेट करा आणि त्यावेळी कन्स्ट्रेंट्स ऑफ ठेवा आणि ह्याला झेड मध्ये फक्त उचलून घ्या. म्हणजे हा आता सुट्टा झाला, ओके म्हणा. परत आता तुम्ही एजेस पिक करू शकता. परत कोइन्सिडेंट म्हणा, ही एज पिक करा आणि ही एज. आता हे दोन्ही कन्स्ट्रेंट्स अप्लाय झाले. आता फक्त शेवटचा एक कन्स्ट्रेंट राहिला आहे, तो म्हणजे हा फेस आणि हा फेस याच्यामध्ये 0 अंतर. ऑफसेट कन्स्ट्रेंट म्हणा, डिस्टन्स आपण ऑफसेट कन्स्ट्रेंट न देतो. ऑफसेट कन्स्ट्रेंट म्हटलं हा फेस आणि हा फेस याच्यामध्ये आपल्याला 0 अंतर पाहिजे आहे. सो लेट्स मेक इट 0. ओके, अशी ही की बसणार आहे. आपलं ओरिएंटेशन ऑब्जेक्टचं हे असं असणार. Okay, so this is how first two components have been called, and we can say that they have been assembled by using appropriate constraints. Okay, at this moment we'll stop the video and next part will be called in the next video. At the moment la we're going to stop.